संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। ऐन उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच मोती तलावाचा गाळ उपसा करण्यासाठी मुहूर्त शोधणाऱ्या प्रशासनाला अखेर पावसाळ्याच्या तोंडावर मुहूर्त सापडलाय। त्यातच आज पूर्णतः पाणी सोडल्यानंतर या तलावातील बदकांचं काय, त्यांना वाली कोण, हे प्रश्न निर्माण झाले। सद्यस्थितीत ही बदकं उन्हाचे चटके सोसतायत। सुमारे 150 वर्षांपूर्वीच्या ऐतिहासिक मोती तलावातील गाळ उपसा करण्यासाठी तलावातील उरलं सुरलं पाणी देखील सोडून देण्यात आलं। ऐन उन्हाळ्याच्या सुरुवातीपासून गाळ उपसा करण्यासाठी मुहूर्त शोधणाऱ्या प्रशासनाला अखेर पावसाळ्याच्या तोंडावर मुहूर्त सापडलाय। नुकताच शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत गाळ उपसा मोहिमेस शुभारंभ झाला। उशिरानं गाळ उपसा होत असल्यानं आणि तलाव आटवल्यानं शहरातील विहिरींनी तळ गाठल्यानं नागरिकात नाराजी आहे। त्यातच आज पूर्णतः पाणी सोडल्यानंतर या तलावातील बदकांचं काय, त्यांना वाली कोण, हे प्रश्न निर्माण झाले। सद्यस्थितीत ही बदकं उन्हाचे चटके सोसतात। गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली असून पाणी पूर्णपणे सोडण्यात आलंय। सद्यस्थितीत ही मोहीम शिवउद्यान आणि बांधकाम विभाग समोरील भागात कासव गतीनं राबवली जाते। मुख्य तलाव परिसरात उरलं सुरलं पाणी देखील सोडल्यामुळे पाणी असणाऱ्या भागात विहार करणाऱ्या बदकांची अवस्था न बघण्यासारखी झाली आहे। नगराध्यक्ष संजू परब यांच्या कार्यकाळात पहिल्यांदा 4 बदकं सोडण्यात आली होती। दरम्यानच्या काळात भाजपचे शहराध्यक्ष अजय गोंदावळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम राबवत तब्बल 8 बदकं स्वखर्चानं तलावात सोडली। त्यामुळे 12 बदकांचा संचार तलावाचं सौंदर्य वाढवत होता। वाढता उकाडा आणि त्यात तलावातील पाणी सोडल्यामुळे खालवलेली पातळी, यामुळे ही बदकं निदर्शनास येत नाहीये। प्रशासकीय राजवटीत मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांच्याकडून देखील त्यांची निगा राखली गेली नाही। त्यामुळे उन्हाळ्यात तापलेल्या पाण्यातच या बदकांनी वास्तव्य केलंय। 12 पैकी केवळ 7 बदकं आता पाण्यात दिसून येत आहेत। नवे मुख्याधिकारी सागर साळुंखे हे नुकतेच हजर झाल्यानं कदाचित या बदकांबद्दल त्यांना कल्पना नसेल। मात्र या प्रकाराबद्दल आणि प्रशासनाच्या बदकांकडील दुर्लक्षाबद्दल सामाजिक कार्यकर्ते अमित परब यांनी नाराजी व्यक्त केली आहे। या बदकांची तातडीनं नगर परिषदेच्या माध्यमातून सोय करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे। याबाबत कोकण 7 लाईव्हनं सावंतवाडी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना कल्पना देत बदकांबद्दल विचारपूस केली असता त्यांच्याकडून या बदकांची उपाययोजना करण्यासाठी हालचाली सुरू करण्यात आल्या। गाळ उपसा दरम्यान या बदकांची सोय नगर परिषद करणार असल्याचं नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।